लड्डू पद्म परशु दोन हातात करायचे दंतीरा झळकतो पैजन घागुरा ऋण जुने अभिषेक दुसरी माळा दुसऱ्या पाठी ये बाय माझ्या औषधी तकडे राव धर घट्ट तर मध्ये जरा हा बघ मध्ये धर घट्ट धरलं धरा गो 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 या निलम्या हई आणि पटकन होटी बाण हई धर मध्ये बट मागातच सांगते तुमका तयारी करा नवरो येऊ ना तर ढॅम मारला येतो असू जे गाडी पण नाही ते सोडून ये मला हईली हा ते आणखी जोडवी ते त्याच्यातली घालूची आकडे ये नारायणाय नमः माधवाय नमः एक कंदफूल त्या टोपात टाकायचा हातावरून पाणी सोडायचं श्रद्धानाम कन्याम श्रद्धाच्या वडिलांचा नैवेद्यम समर्पयामी हातांनी कटका धरायची दोन हातांनी त्या टोपात ठेवायची दोन हातात मध्यभागी समर्पयामी ह्याच्यापर्यंत आम्ही सगळे हे करतो मी 35 मिनिटात तुम्ही कडे बसायचं
तुमचा रुखवत आहे का? तुम्ही ह्या करायचं फार वेळ नाही यामध्ये वेळ नाही ह्याच्यात ह्या करायचं आचमन करायचं पोटात पाणी घ्यायचं 3 वेळा सांगता हे पुढे तरी किती आई जरा पुसायचे पूजा करायची आणि अक्षत जरा हात लावायचं आणि एक खाऊ द्यायचं काही नेत्रा काय येत माहिती हा 5 चंद्रोनी सूर्य त्याच्या नेत्रात बघा नाही ना असं तापत बी नाही माझा झाला मी आता ते म्हणवत चाललो आम्ही सूचना करतो हा लगेच आम्ही बरोबर आता ह्या उतरी तेव्हाच घेत ना रमेश पहिलं नंबर लागला नवरवादी बाहेर काढा पुढे जावा थांबा
माझं वाटतं